अवयवदान हे श्रेष्ठ दान असं म्हणतात. याच अवयवदानामुळे 5 जणांना जीवदान मिळालं आहे. पिंपरी चिंचवड शहरातील DY पाटील रुग्णालयातील डॉक्टरांनी हे कौशल्यपूर्ण शस्त्रक्रिया करून नवीन जीवनदान दिलंय. पिंपरी चिंचवड शहरात 27 वर्षीय तरुणीचा मेंदूमध्ये रक्तस्त्राव झाल्याने मृत्यू झालाय. अशा परिस्थितीत देखील नातेवाईकांनी अवयवदानाचा निर्णय घेऊन DY पाटील मधील 2 रुग्णांना यकृत मूत्रपिंड आणि नेत्रपटल दान करून 3 जणांना जीवनदान दिलंय. ये ऑपरेशन जो है लगभग 7 से 9 घंटे चलता है. एनेस्थीसिया पहले दिया जाता है. मैं एनेस्थेटिस्ट हूँ बाय प्रोफेशन, तो आई एम वन ऑफ द टीम. हमारे साथ 4-5 और एनेस्थेटिस्ट हैं जो लिवर में और किडनी में व्यस्त रहते हैं ऑपरेशन के दौरान. लेकिन ऑपरेशन की जो जैसे आपने अवधि पूछी है वो 7 to 9 hours के करीब चलता है ऑपरेशन. और उस दौरान में पेशेंट को बेहोश और बेसुध रखना हमारी टीम का काम होता है. और उसी प्रकार जैसे सर्जन्स हैं वो अपना एक पेशेंट से जो ब्रेन डेड पेशेंट है उसके ऑर्गन निकाल करके किडनी लिवर वो हमारे पास दूसरे OT में लाते हैं जहाँ पर रेसिपिएंट होता है. जैसे आपके सामने बैठे हुए हैं पेशेंट, इनको उसमें लगाना होता है. मुझे मला एक जीवनदान मिला है. ये जीवनदान देण्यामध्ये ज्यांनी ज्यांनी मला हे जीवनदान दिलं आहे त्यांचा मी ऋणी आहे. मग त्यात ज्या पेशंटचं अवयवदान केलं गेलं ते पेशंट आणि त्या पेशंटच्या रिलेटिव्हना ज्यांनी ज्यांनी कन्व्हिन्स केलं अवयवदान करण्यासाठी त्यांचाही पण मी ऋणी आहे. आणि ह्यासोबत ज्या ड्रायव्हरनी 3 तासामध्ये कोल्हापूरपासून ते DY पाटील हॉस्पिटलपर्यंत तो पार्ट आणला त्याचंही मला ऋणी राहावं लागेल. आणि त्याच्यानंतर या हॉस्पिटलमधले सगळे डॉक्टर्स, सिस्टर्स आणि ज्यांनी ज्यांनी ह्या ऑपरेशनमध्ये भाग घेतला आणि ह्यासोबत ह्या हॉस्पिटलची वर्ल्ड क्लास फॅसिलिटी ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. अवयवदान ही सध्याची गरज आहे आणि यासाठी DY पाटील रुग्णालय जनजागृतीसाठी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न केले जातात. त्याचबरोबर आतापर्यंत 35 पेक्षा जास्त ट्रान्सप्लांटच्या शस्त्रक्रिया करण्यात आल्या. ॲक्च्युली अवयवदान करणं म्हणजे सर्वात श्रेष्ठ दान आहे. त्याच्यामुळे पेशंटला जेव्हा दान केलं जातं आणि ज्या पेशंटमध्ये ते ट्रान्सप्लांट होतं त्याचं खरोखरच एक नवसंजीवनीचं आयुष्य चांगलं निर्माण होतं आणि ही खरोखरच एक जनजागृती झाली पाहिजे. अवयवदान करून खरं तर दुसऱ्यांचा प्राण वाचवणं हे श्रेष्ठच आहे. मात्र आजही अवयवदानासाठी जनजागृती कमी पडत असून नागरिकांचा प्रतिसाद कमी मिळतोय. मात्र दुःखाचा डोंगर असताना देखील काही नातेवाईक अवयवदानाचा निर्णय घेऊन आदर्शच ठरतात.